मी उमाश्री मांजरेकर, वेलकम टू कैफे टेस्टेटेड। आज मैं तुम्हाला कोल्ड कॉफी ची रेसिपी दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने, कारण की आता गर्मीचे दिवस चालू आहेत तर आपल्याला थंड प्यायची खूप इच्छा होते, म्हणून आज कोल्ड कॉफी ची रेसिपी बघणार आहे। चला तर मग कोल्ड कॉफी बनवायला सुरुवात करू। कोल्ड कॉफी बनवायला लागणारे साहित्य, व्हिपिंग क्रीम आहे हे बघा, ह्याच्यातलं घेतलंय फियोना व्हिपिंग क्रीम, जे केक साठी आपण यूज करतो तेच घ्यायचं आहे। आणि ही कॉफी पावडर आहे, मी ब्रू घेतलाय। तुम्ही जर नेसकॅफे घ्यायचं असेल किंवा इतर कोणतं घ्यायचं असेल तरी घेऊ शकता। हे एक ग्लास दूध घेतलं आहे, गरम करून थंड केलंय आणि ते घेतलेलं आहे। आणि हा हे 4 चम्मच साखर घेतली आहे ह्या वाटीत। आणि हेच चॉकलेट सिरप आहे। चला तर मग आपण पहिलं दूध घ्यायचं आहे, मिक्सर जार मध्ये ओतायचं आहे आपल्याला। आणि हे 3 टेबलस्पून हे घेतलंय कॉफी पावडर। आणि हे 5 टेबलस्पून शुगर। आणि ही 1 वाटी व्हिपिंग क्रीम। चॉकलेट सिरप टाकायचं आहे आपल्याला 2-3 टेबलस्पून टाकलं तरी चालेल। आपण मिक्सर लावून घ्यायचा आहे। हे बघा कोल्ड कॉफी बनून रेडी आहे, आता आपण त्याला डेकोरेट करायला घेऊया। हे बघा चॉकलेट सिरपने आपल्याला हे डेकोरेट करून घ्यायचं आहे। जर तुम्हाला चोको चिप्स टाकायचं असेल ह्याच्यात तर तेही टाकू शकता। हे बघा व्हिपिंग क्रीम टाकल्यामुळे थिकनेस बघा। आणि जर तुम्हाला आईस्क्रीम जरी टाकून खायचं असेल तरी टाकू शकता। हे बघा कोल्ड कॉफी रेडी। हे बघा कोल्ड कॉफी बनून रेडी आहे, तुम्ही पण नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल। आणि नक्की ट्राय करा, आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा। थँक्यू।